मंडळी, तुम्ही कधी सुंगटाचे कबाब खाल्लात का? नाही खाल्ला तर हा व्हिडिओ बघा तुम्ही नक्कीच. कारण मस्त असे सुंगटाचे कबाब केले, घरगुती साहित्यामध्ये केले. तर ह्याला ना कोळंबीसुद्धा म्हणतात. आमच्या इकडे ह्याला सुंगटा म्हणतात. आता काय केले, सुंगटा मी आधी साफ करून घेतले. दोरे वगैरे जे असतात ते मी काढून घेतलेले. तर ना पूर्ण असे बारीक कट करून घ्यायचे आपल्याला सुंगटाना. सगळी सुंगटा मी बारीक कट करून घेतली आहे. हे बघा. आता एका बाउलमध्ये आपल्याला सुंगटा आहे ते काढून घ्यायचे. यामध्ये मी उभा चिरलेला कांदा घातलेला आहे. म्हणजे 2 छोटे आकाराचे उभे करून कांदे बारीक असे कापून घेतले होते. तर आता बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. यामध्ये 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. हळद घालायची आहे आपल्याला. यामध्ये आपल्याला चवीपुरता मीठ आणि मालवणी मसाला घातला आहे. जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुम्ही लाल तिखट आणि गरम मसाला थोडा घालायचा आहे. यामध्ये आता मी बेसन घातलं तर अर्धी वाटीभर मी बेसन घेतलं त्यातलं थोडंसं बेसन मी साईडला ठेवून दिलं नंतर लागलं की मी घालणार आहे. आणि 2-3 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि छोटे 2 चमच्याभर बारीक रवा घातलेला आहे, कुरकुरीतपणा येण्यासाठी. त्यामध्ये आलं लसूणची पेस्टसुद्धा घालायची आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही आहे, पण मी घातलेलं आहे. आणि आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये ते उरलेला जो बेसन होता, तो मी घातलेला आहे. अर्धी वाटीभर बेसन लागलेलं आहे, लक्षात ठेवा. तांदळाचं पीठ 2-3 चमचे आणि बारीक रवा 2 छोटे चमचे घातलेले. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. बघा झालेलं आहे. यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. म्हणजे आपल्याला हे गोळे करताना हाताला चिटकू नये म्हणून. तर आता हे झालेलं आहे बघा. आता आपण काय करायचं आहे, एक डिश घ्यायची आहे. हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि आपलं हे कबाब ना किती मोठ्या आकाराचे करायचे, छोट्या आकाराचे काय तुमच्यावर आहे. तर मला पाहिजे त्या आकारामध्ये मी केलेले आहेत. तर छोटा गोळा घेतलेला आहे आणि असं बघा गोल करून घ्यायचा आणि हाताने जरा चपटा करून घ्यायचा बघा. अशा पद्धतीमध्ये आपल्याला हे कबाब तयार करून घ्यायचे. सगळे कबाब मी आता तयार करून घेते आणि हे खायला खूप अप्रतिम लागतात. तर आता हे कबाब सगळे मी करून घेते. हे बघा सगळे या पद्धतीत तुम्हाला जो आकार द्यायचा तुम्ही देऊ शकता. तर अशा पद्धतीमध्ये हे सगळे कबाब मी आता करून घेतलेले आहेत. गॅसवर तवासुद्धा मी आधीच गरम करायला ठेवला आहे. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. तेल घालायचं आहे आणि आपल्याला हे कबाब सगळे या तव्यावर घालून घ्यायचे. जेवढे आता मावतात तेवढे मी घालून घेते. तर आता असे कबाब आपल्याला घालून घ्यायचे. थोडंसं तेल घालायचं आहे बाजूनी आणि बारीक गॅसवर आपल्याला हे 2-3 मिनिटं चांगले भाजून घ्यायचे. एका बाजूनी चांगले आता भाजलेले आहेत. तर आता एका बाजूनी मी पलटी करून घेते. हे बघा आणि जरा ना हे जरा दाबून घ्यायचे. म्हणजे कसं असतं माहिती, आतमधून पण व्यवस्थित भाजले पाहिजे म्हणून जर असे प्रेस करायचे बघा असे. अशा पद्धतीत केले ना, की आतूनही व्यवस्थित हे कबाब भाजले जातात बघा. तर आता हे झाले एका साईडनी पण व्यवस्थित आता परत भाजले गेलेले. बघा आता तुम्हाला मी परतून दाखवते. हे बघा कमी तेलामध्ये हे कबाब केलेले आहेत आणि मस्तच असे छान आहे रेसिपी. नक्की एकदा ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. हे बघा. काही भाजलेले आहेत, काही नाही भाजलेत ते मी आणि बाकी भाजले ते मी साईडला करून घेते. हे बघा. आता बाकीचे जे उरलेले आहेत ते सुद्धा मी हे भाजून घेते. मस्त अशी भन्नाट रेसिपी आहे. आवडेल तुम्हाला आणि एकदा करून पण पहा. बरोबर ना पुदिनाची चटणी मस्त अशी आंबट अशी पाहिजे चटणी. मस्त आंबट तिखट खूप छान लागतं. आज फक्त कबाब दाखवले, पण याच्याबरोबर पुदिनाची चटणी खूप छान लागते. तर कसे वाटले हे कबाब? तुम्हाला आवडले असतीलच. आवडले असेल तर नक्कीच माझ्या मालवणी ज्योती किचनला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. धन्यवाद.